श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. बंडखोरीनंतर पहिल्यांदाच मतदारसंघात येणाऱ्या केसरकरांसोबत काल किती माणसं होती ती पाहून आपली पात्रता केसरकर यांनी ओळखावी, अशी टीका भाजप प्रवक्ते तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी केसरकर यांच्यावर केली आहे. केसरकर यांनी राणेंवर टीका करताना विचार करावा, अन्यथा कपडे उतरविल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा संजू परब यांनी केसरकर यांना दिलाय. दीपक केसरकर यांनी परवाच्या दिवशी राणेसाहेबांवर आरोप केले की त्यांनी आपली शैली बदलावी. माझं त्यांच्याशी वैयक्तिक कोणतेही वाद नाहीत. मला असं सांगायचं आहे की दीपक केसरकरांची ही बोलण्याची अवकात नाही. कारण दीपक केसरकर हा माणूस संधी साधू माणूस आहे. थोडक्यात बोलायचं जर झालं तर बोल बच्चन, अमिताभ बच्चन म्हणजे दीपक केसरकर. याने आपल्या आयुष्यात सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. हा गल्लीतील नेता, त्याने गल्लीतच बोलावं, उगाच महाराष्ट्राच्या नेत्यांवर त्याने आरोप करू नये आणि त्याची पात्रता नाही. काल सगळीचकडे जाऊन त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातील मोठ्या नेत्यांवर आरोप केले. ज्या नेत्यांकडे जाऊन भीक मागून तिकीटं मिळवली त्याच नेत्यांवर त्यांनी आरोप केले. याचा अर्थ असा होतो की हा माणूस कोणाचाच होऊ शकत नाही. मला सांगावं असं वाटतं की मागच्या निवडणुकीत, नगराध्यक्ष निवडणुकीत सावंतवाडीच्या जनतेने त्यांची पात्रता, त्यांची अवकात त्यांना दाखवून दिली. आणि येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा जे भविष्याची निवडणूक येत आहे नगरपालिकेची, त्यात सुद्धा त्यांची अवकात ही जनता त्यांना दाखवून देईल आणि भारतीय जनता पार्टी 20च्या 20 जागा कमळ या चिन्हावर लढवेल. काल दीपक केसरकर जेव्हा सावंतवाडीत आलेत तेव्हा 15 ते 20 माणसं एवढाच बोलतावळा त्यांच्या बरोबर होता. त्यावरनं सर्वांच्या लक्षात येईल यांची उंची, पात्रता, अवकात ही मतदारसंघात त्यांची किती राहिली आहे. कोरोनाच्या काळात लपून बसलेला हा आमदार संधी मिळाल्याबरोबर उड्या मारू लागलाय. आणि मला मी एवढा मोठा नाही, पण शिंदे साहेबांनी माकडाच्या हातीत कोलीत दिलंय. सगळीकडे आग लावत सुटलेला आहे. आणि मी परत एकदा सांगतो की मी एवढा मोठा नाही बोलत, पण एक सांगत वाटतं, संजय राऊतांना जसं उद्धवने संपवलं तसं भविष्यात बोलून बोलून ही व्यक्ती शिंदे साहेबांसाठी भविष्यात धोकादायक ठरेल. पहिल्यांदा राणे साहेबांच्या पाया पडून पहिल्या वेळी आमदार झाले. त्याच्यानंतर शिवसेनेच्या विनायक राऊतांच्या पाया पडून आमदार झालेत. तिसऱ्या वेळी भारतीय जनता पार्टीच्या युतीतनं आमदार झालेत. 12,000 नाही आले, 6,000चा फरक होता. आणि पूर्वी सगळ्यांना इतक्याच माहिती आहे पत्रकारांनी, पूर्वी पहिल्यांदा नगराध्यक्ष झाला बबनजी साळगावकर, उमेश खोगर, तेव्हा सुद्धा राणे साहेबांच्या जो नगराध्यक्ष झाला हा स्वतःच्या हिमतीवर आयुष्यात काही करू शकला नाही. आयत्या वेळात नागोबा पुढच्या निवडणुकीत, येणाऱ्या निवडणुकीत पुऱ्या महाराष्ट्राला याची मतदारसंघात काय किंमत आहे ती दाखवून द्यायची. पंचायत समिती याच्याकडे राहिली नाही सावंतवाडीची, ती सुद्धा आम्ही खेचून आणली. जिल्हा परिषद नाही, जिल्हा बँक घालवली
आणि स्वतःला जिल्ह्याचा नेता समजतो. आणि राणेसाहेबांवर टीका करतो. अरे राणेसाहेबांकडे जिल्हा बँक आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका, याच्याकडे काय? दोडामार्ग सुद्धा झिरो, शिवसेना झिरो, सावंतवाडीत सुद्धा आयचे जे उमेदवार कोण उभे राहतील ते सुद्धा झिरो. एकही उमेदवार येणार नाही, कारण लोकांनी याला ओळखलेलं आहे. आप व्यक्ती कशी तयार झालेली आहे, तेव्हा राणेसाहेबांवर विचार करताना पूर्ण भान ठेवून बोला, नाहीतर पुढच्या वेळी कपडे उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं या ठिकाणी मी सांगतो. पण राणेबाबत ते वारंवार म्हणतात की त्यांनी भाषा बदलावी, सुधारावी. ते गैर काय आहे की राणेने जर एकंदरीत मतदारसंघात या जिल्ह्यातलं लोक त्यांना ते म्हणतात कोकणचे भाग्यविधाते, तर त्यांनी आपली भाषा बदलून जर लोकात गेले तर काय गैर काय केसरकरांचं वक्तव्य? केसरकरांची औकात नाहीये. राणेसाहेब हे कॅबिनेट मंत्री आहेत, देशाचे मंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांनी दिशा कशी वापरावी आणि काय करावं हा त्यांचा विषय. त्यांना भाषा शिकवण्यात त्यांची पात्रता नाहीये. त्याच्यामुळे यांनी लोकांना फसवून आजपर्यंत संधीसाधूपणाने लोकांना मॅड केलं. त्याआधी लोकांनी याने मॅड करायचं बंद करावं, नंतर राणेसाहेबांना शिकवावं. भविष्यात केसरकरांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही राजकारण करणार का? सावंतवाडीतलं जर तुम्हाला आदेश आला तर, मध्य प्रदेशकडून देवेंद्र फडणवीस जिल्ह्यांकडून आला तर तुम्ही केसरकरांच्या बाजूला लावून आज तुम्ही ज्या भाषेत टीका करता कपडे फाडणार वगैरे असं म्हणतात, उद्या तुम्ही उतरणार. कपडे उतरणार म्हणणार की उद्या तुम्ही सावंतवाडी किंवा कमळाचे कपडे देणार त्यांना बाजूला आले. राजकारणात 2 मिनिटं, राजकारणात जर आणि त्या ह्या विषयाला अमुक जातो निघून आला असता, नाही तर तो पडला असता, याला काही व्हॅल्यू नसते, किंमत नसते. पण मी सांगतो तुम्हाला, पक्षाकडनं अजूनही कोणत्या प्रकारचे आदेश किंवा सूचना आम्हाला आलेली नाही. आणि जर तशाच प्रकारची जर सूचना आली तर आम्ही आमच्या वरिष्ठांना समजावू आणि आम्ही 20 जागा कमळाच्या चिन्हावर लढू. पण केसरकरांशी हे नाही, कपडे काढणारच. म्हणजे केसरकरांशी केसरकरांच्या माणसांच्या तुम्ही महाराष्ट्राला दाखवून देऊ म्हणतात ते. केसरकरांच्या माणसा कमळाच्या निशाणीवर केसरकरांच्या माणसा उभी करू शकत नाही. असा काय मी काय बोलतो, 20 कमळाचे पण महाराष्ट्राला दाखवून देणार केसरकर काय चीज आहे तेव्हा सांगितलं. तुमचा जर तरवर विश्वास नाही, पण एकदा तोंडात न गेलेला शब्द तोच केसरकर मांडीला मांडी लावून बसणार नाही. आणि महाराष्ट्राला दाखवून देऊ केसरकर काय चीज होती ती. त्यांना दाखवू त्यांची अवकाश. यांनी महाराष्ट्राला दाखवून देऊ म्हटलं केसरकर आमदार हा यांनी महाराष्ट्राला दाखवून देऊ. संजय परबकर महाराष्ट्राला दाखवून देतील केसरकर काय चीज प्रवक्ते ते. जाऊ दे आपलं तुझे एक वट केलं काही झालं तरी केसरकरांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही. इकडे गेलं तर उद्याच फिरायचं. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.